नमस्कार, साधना झोमन्स रेसिपीज मराठीमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत साबुदाणा वडे व त्यासाठी लागणारी आंबट गोड चटणी। ही खूपच चविष्ट असते। साबुदाणा वडे बाहेरून कुरकुरीत व आतून सॉफ्ट। चला तर मग सुरुवात करूया साबुदाणा वडे व आंबट गोड चटणी बनवायला। आंबट गोड चटणीसह कुरकुरीत साबुदाणा वडे, बाहेरून कुरकुरीत व आतून सॉफ्ट, बघू शकता तुम्ही। साबुदाणा वड्यासाठी 1 कप साबुदाणा म्हणजे 200 ग्रॅम साबुदाणा चांगला भिजवून घेतलेला आहे। 4 ते 5 तास चांगला भिजवून घेतलेला आहे। साबुदाणा वड्यासाठी जाड बारीक शेंगदाणे ग्राइंड करून घ्यायचे, भाजून त्याचे टरफल काढून घेतलेले। अर्धी वाटी म्हणजे 100 ग्रॅम शेंगदाणे, 5 हिरव्या मिरच्या, व अर्धा इंच आलं। आलं तुम्हाला उपवासाला नको असेल तर स्किप करू शकता। जाड बारीक ग्राइंड करून घ्यायचे। ग्राइंड करून घेतलेले शेंगदाणा, हिरवी मिरची, आलं, साबुदाणा एक मोठ्या बाउल मध्ये ट्रान्सफर करून घेते। आता त्यात टाकायचे ग्राइंड केलेले शेंगदाणा, हिरवी मिरची। त्यात आता 2 मोठे उकडलेले बटाटे कुस्करून घ्यायचे। हवं तर तुम्ही किसूनही घेऊ शकता। आता यात टाकायची आहे जिरे पावडर। तुम्ही अख्खे जिरेही टाकू शकता। 1 चमचा लाल मिरचीची पूड, अर्ध्या लिंबाचा रस आणि चवीनुसार मीठ। सेंधा मीठ आहे। आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे। सर्व चांगलं मिक्स करून घेतलंय। साबुदाणा वड्यासाठी मिश्रण तयार आहे। आता आपण त्याचे साबुदाणा वडे बनवून घेणार आहोत। हाताला तेल किंवा पाणी लावून घ्यायचे वडे बनवण्यासाठी। आता यातून एक पोर्शन घ्यायचा आहे, म्हणजे साबुदाणा हाताला चिटकणार नाही तेल लावल्यावर। या पद्धतीने बाकीचे साबुदाणा वडे बनवून घ्यायचे। साबुदाणा वडे बनवून तयार आहे। आता त्यांना तळून घ्यायचे। साबुदाणा वडे तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम केलेले। आता त्यात टाकायचे साबुदाणा वडे। साबुदाणा वडे लो टू मीडियम फ्लेमवरच तळायचे। साबुदाणा वड्यांचा परफेक्ट कलर आलेला आहे। आता ते काढून घ्यायचे। बघू शकता किती छान दिसतं। नक्की ट्राय करा। आमटी बनवण्यासाठी कढईमध्ये 1 चमच तेल गरम करून घ्यायचे। तेल गरम झालेले, जिरे टाकून घ्यायचे। जिरे चांगले फुलले। 1 चमचा लाल मिरचीची पावडर। आता टाकून घ्यायचे दही। दही चांगलं मिक्स करून घ्यायचे। आणि आता
शेंगदाण्याचं ग्राइंड केलेलं वाटण. वाटण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण चांगलं मिक्स करून घेतलंय. आता टाकायचं आहे चिंचेचा कोळ. गूळ पण टाकून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ. सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता टाकायचे पाणी. आमटी ही पातळच असते. अजून पाणी टाकायचं आहे. बघू शकता कन्सिस्टन्सी. इथे मी 2 ग्लास पाणी वापरलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार पाणी टाकू शकता. आणि शेंगदाण्याचं वाटण हे मी जाड बारीक केलेलं आहे. तुम्हाला या आमटीमध्ये लाल मिरचीचं पूड नको असेल तर स्किप करू शकता. 5 ते 7 मिनिटं या आमटीला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. गरमागरम साबुदाणा वड्यासोबत आपली गरमागरम आंबट गोड शेंगदाण्याची आमटी तयार आहे.